सो आज मल्हारगडला आलो आहे. सासवडमध्ये आहे. सोनोरी फोर्ट पण म्हणतात त्याला. छोटासाच गड आहे, 900 मीटर. वेदर एकदम मस्त आहे. मराठाजनी बांधलेला हा शेवटचा फोर्ट आहे. मल्हारगडच्या वर पोचायला जास्त वेळ लागत नाही, हार्डली 15 मिनिटाचं ट्रेकिंग. आणि गाडीने आलं तर एकदम पायथ्यापर्यंतच, एकदम फोर्टपर्यंत पोचतो आपण. सो ज्यांना थोडंसं ट्रेकिंग करायचं इंटरेस्ट आहे ते खाली गाडी लावून येऊ शकतात. ह्या पायऱ्या गडावर जातात आणि ह्याच पायऱ्या गडावरून खाली पण येतात. सो दिवेघाटातून येणाऱ्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी मल्हारगड बांधला होता.
दिसणार नाही ना? सापसुरळी टाईप आहे. शिट, कसलं डेंजर. जवळ जाऊ नको भावगड. इथं नाही ना? मी नाही येत खाली जाऊन. अयो शपथ, कसलं बेकार दिसतंय ते. जरा जवळ जात नाही ना. ओरडू नका ना, घाबरेल ना ते. मी घाबरली, तेच तुला काय पडलं नाही फालतू. तू काय घाबरली? ते घाबरून पळतंय, त्याचं काय. चला. मल्हारगडच्या बाले किल्ल्यावर 2 मंदिर आहेत. एक हे खंडोबाचं मंदिर आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे. अरे तो दिल्लीपती औरंगजेब किल्ले ताब्यात घेऊ शकला नाही, पण तुम्ही फेकलेली प्रत्येक प्लास्टिक बॉटल या औरंगजेबाच्या गड ताब्यात घ्यायचं स्वप्न पूर्ण करते. खूपच छान एक मेसेज सगळ्यांसाठी. आपापल्या पाण्याच्या बॉटल घरून घेऊन या विकत घेण्यापेक्षा. वाव, गडाला प्रदक्षिणा मारून आलोय. खूपच सुंदर गड आहे. वरून प्लॅटू आहे आणि 1 तासाभरात अख्खा गड बघून होतो. आणि हे शेवटचं टोक